नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे मूग डाळीची कचोरी। त्यासाठी बघा 1 वाटी मूग डाळ मी पाण्यात 20 मिनिटांसाठी भिजत घातलेली आहे आणि त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून बघा हे नितळून घेतलेले, कारण की ह्या पाण्याला पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे। त्यासाठी बघा मी जाळीमध्ये पसरून ठेवलं होतं। अशा पद्धतीत पूर्ण पसरून ठेवायचं म्हणजे ह्याचं पाणी पूर्णपणे नितळून जाईल। कचोरीसाठी आपण पीठ मळून घेऊया। तर त्यासाठी ह्या वाटीने बघा 2 वाटी मैदा घेतला, 1 वाटी खाली मैदा टाकलेला आहे आणि 1 वाटी भरून वरून आपण मैदा टाकू। आणि ही जी वाटी आहे ना, ह्याच वाटीने 1 वाटी मुगाची डाळ मी भिजत घातली होती गच्च भरून। पिठामध्ये बघा चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ह्याच वाटीने बघा तेल घ्यायचं आहे आपल्याला। तर बघा हे अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे। आता हे पहिलं तेल चांगलं ह्या वाळज्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे त्यामुळे ह्याला कुरकुरीतपणा चांगला येतो। मैदा पूर्ण बघा मिक्स करून घेतलेला आहे। तेल टाकल्यानंतर मिक्स करून बघा अशी मूठ झाली पाहिजे, एवढ्या पद्धतीत आपल्याला तेल टाकायचं आहे। आता थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं चपातीला कसं मळतो अशा पद्धतीत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत बघा घ्यायचं आहे मळून आपल्याला। आता याला थोडंसं तेल लावूया, थोडंसं टाकायचं वरनं आणि सगळीकडे लावून हे आपल्याला 20 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। डाळीचं बघा पूर्णपणे पाणी नितळलेलं आहे, अशा पद्धतीत घ्यायचं नितळून। आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला। डाळ आपण बारीक करून घेऊया। छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे हे आपण मसाला सगळा बारीक करून घेऊया मिक्सरला। डाळ बघा मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, त्यात पाणी बिलकुल नव्हतं डाळीमध्ये। आणि ही मसाला पण मी मिक्सरला बारीक करून घेतला, जास्त बारीक करायचं नाही बघा, एवढासा दरदरा राहायला पाहिजे म्हणजे त्या कचोरीला चव छान येते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया। 1 चमचाला बी बघा मी कमीच टाकलेलं आहे आणि कडक गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा थोडंसं जिरं टाकायचं। आपण त्यात पहिलं जिरं टाकलेलं आहे वाटण्याला म्हणून हे थोडंसं फोडणीमध्ये टाकायचं। त्याच्यामध्ये बघा हे 2 चिमूट हिंग पावडर आणि मी गॅस एकदम बारीक केलेला आहे। थोडीशी बघा हळद टाकणार आहे। हे लसूण, आलं आणि हिरवी मिरची ही मी कुटून टाकलेली आहे। तुम्ही बारीक तुकडे करून टाकलं तरी चालेल, पण हे असं आणि जरी सुकं असेल का नाही तुमच्याकडे आलं ते टाकलं तरी चालेल, पण हे जे आपण जे टाकलंय ना आता हे कुटून मी हिरवी मिरची, लसूण आणि आलं, त्याच्यामुळे चव छान येते। तर आता हे मिनिटभर परतूया पहिलं, नंतर ह्यात आपण डाळ टाकूया। परतून घेतलेलं आहे आणि गॅस आता मीडियम केलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया। बघा अशा पद्धतीत डाळ बारीक केलेली आहे, कारण ह्यातलं पाणी जर पूर्ण नितळलं ना तर जास्त पातळ होत नाही। आणि आता हे परतून घ्यायचे आपल्याला, जसं आपण सुक्कं पिठलं कसं बनवतो अशा पद्धतीमध्ये बघा असं एकसारखं हलवायचं मीडियम गॅसवर। जर पातळ झालं तर मग चिटकतं खाली, कारण हे ना मूग डाळ आहे त्यामुळे ना पाणी नितळूनच बारीक करा तुम्ही। मी पूर्ण पाणी नितळलं तरी बघा हे असं चिटकतं, कारण नॉनस्टिकची कढई नाही आहे ही, तर त्याप्रमाणे तुम्ही मूग डाळीचं पूर्णपणे पाणी नितळ आणि ही एकदम आपल्याला सुक्कं करून घ्यायचं आहे। बघा हे मीडियम गॅसवर मी परतत आलेले आहे, तर एवढं सुक्कं झालेलं आहे। आणि गॅस आता मी बारीक करते, कारण ह्यात आपण मसाला टाकून घ्यायचा आहे। तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघा हा जे मिक्सरला आपण मसाला बारीक केलेला का नाही तो टाकायचा। 1 चमचाभर त्यातला ठेवलेला आहे, बाकी सगळं टाकलं। त्यातमध्ये थोडीशी आमचूर पावडर टाकली बघा, 2 चिमूट आमचूर पावडर आहे, त्याच्यामुळे चव छान येते। चवीनुसार मीठ टाका आणि थोडीशी लाल मिरची पावडर आहे, कारण हिरवी मिरची टाकल्यानंतर लाल मिरची पावडर तुमच्या चवीप्रमाणे टाका, कमी जास्त अशी। आणि छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर। आता हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। बघा अशा पद्धतीत होतं, बारीक गॅस करून हे चांगलं परतायचं, कारण हे खाली चिटकतं। एकसारखं हलवत राहायचं। बघा मी एवढं सुक्कं केलं तरी बघा हे खाली असं हे राहिलेलं आहे। तर आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे चांगलं शिजून द्यायचं, परततच शिजून द्यायचं, कच्चं ठेवायचं नाही, म्हणजे हे आपल्या कचोरी 2 दिवस जर राहिल्या तरी खराब होत नाही ती। आता हे कोथिंबीर टाकल्यानंतर पाणी नाही बिलकुल, त्याला सुकी कोथिंबीर आहे आणि जरा मिनिटभर परतूया आपण। हे कोथिंबीर टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केला। हे सगळं आपण पहिलं बारीक गॅसवर, परत मिडियम गॅसवर, परत बारीक गॅसवर केलं होतं। आता एकदम मी बारीक गॅस केलेला आणि ह्याच्यावर आपण 1 मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवर झाकण ठेवूया। झाकण काढून घेऊया आपण आता। बघा अशा पद्धतीत झालेलं आहे, एकदम मस्त असं होतं, सुट्टं झालेलं आहे एकदम, कारण हे शिजलं पाहिजे चांगलं पीठ, तर मग कचोरी आपल्याला खायला चांगलं लागतं ते। बघा एक मस्त झाले, 1 नंबर झाले। आता हे आपण खाली काढून घेऊया पीठ। बघा मी खाली काढून घेतलेलं आहे। कचोरीचा मसाला जे आपण बनवला होता ना बघा सुट्टा मस्त असा झालेला आहे, अशा प्रकारे व्हायला पाहिजे। आता हे जे गोळे करून घ्यायचे, तुम्हाला किती हे जे पाहिजे कचोरी लहान मोठी त्याप्रमाणे हे जे गोळे आपल्याला करून घ्यायचे। छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे करा, तो का अशा प्रकारे करायचे। एवढ्या आकाराचे बघा मी सगळे बनवून घेतलेले आहेत। तर आता आपण हे पीठ बघा ठेवलं होतं झाकून, अशा पद्धतीत पीठ पाहिजे, जसं आपल्याला चपातीला पाहिजे तसं। तर थोडंसं आपण मळून घेऊया याला, अशा प्रकारे थोडं मळून घ्यायचं आणि आपल्याला गोळी किती पाहिजे त्याप्रमाणे गोळी घ्यायची। बघा अशा पद्धतीत पीठ पाहिजे आणि हाताने चांगली तिला ही करून आपण मोठी करून घ्यायची। अशा पद्धतीने बघा मी गोळ्या बनवून घेतलेल्या, छोट्या मोठ्या तुम्ही आवडीप्रमाणे करा। आता मी बनवायला घेते। तर आपल्याला ह्याची वाटी करायची आहे,
तर साईडनं पातळ करायची आणि मध्ये जाड करायची अशी, जसे आपण पुरण कसं भरतो अशा पद्धतीत. हे बघा असं अंगठ्याचा आणि बोटाचा फक्त आपण वापर करायचे, नाहीतर लाटून घ्या. मग लाटलं तरी चालेल ना. बघा अशा प्रकारे केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ही गोळी ठेवायची आणि मध्ये दाबायचं का अशी. हे बघा आले काय वरती, असे खाली हात घालायचा का असं करायचं, म्हणून मध्ये जाड ठेवायची. हे बघा असं, आणि हे मग असं वरती घ्यायचं उचलून. हे बघा वर केलं की येतंय बघा. हे बघा आलं का. हे बघा असं मग थोडंसं फिरवायचं. जर पाहिजे तर काढायचं, नसलं पाहिजे तर बघा इथेच दाबायचं. आलं का अशा पद्धतीत. आता हे असं फिरवून घ्या गोळा सगळीकडून, म्हणजे जे पीठ आहे ते आपलं सगळीकडे होतं. जे वरचं जे घातलं आतलं सारण घातलं ते सगळीकडे होतं का अशा प्रकारे. आता ह्याचं काय आहे माहिती आहे का, ह्याला तुम्ही असं दाबायचं, फक्त असं दाबायचं हाताने. हे हाताचा हा वापर करायचा, असं दाबायचं बस. नाही तर थोडंसं लाटण्यानं लाटायचं, ते पण दाखवते. जास्त दाबून लाटायचं नाही आहे बघा, बस एवढंच दाबायचं, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. हातानं दाबायचं नाही तर तुम्ही लाटण्यानं जर केलं तरी चालेल. तर मी अशा बनवून घेते. 3 बनवून घेतलेले आहेत. तेल गरम करायला ठेवले. आता ह्या तेलाविषयी सांगते, जास्त गरम नाही पाहिजे आपल्याला तेल, जसं आपण भज्याला वगैरे करतो तसं नाही पाहिजे. बारीक गॅस आहे, थोडं गरम झालं की मी गॅस बारीक केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं. तुम्हाला मी एक एकच दाखवते कारण ही माझी लई छोटी कढई आहे, तर त्यात मी करून दाखवते. कारण हे आपाप आता हे नाही खालून भाजल्या का नाही की वर येणार. जसं तेल गरम होईल ना तसं ते चांगलं भाजलं जातं. जर तुम्ही एकदम गरम तेलामध्ये जर टाकलं उकळलेलं किंवा असं कडक गरममध्ये, तर ते नुसते वरून लाल भडक होतील, चांगल्या फुगणार नाहीत आणि भाजणार नाही. बघा जसं गरम होईल का नाही तेल तसं बघा ती वरती आली आपा. बघा कशी टमटमीत फुगलेली आहे. त्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. आता खालची साईड चांगली भाजून द्यायची आणि मग आपल्याला वरती साईड करायची. आता गॅस बघा मी मिडियम केलेला आहे. जर मोठी कढई असेल ना तर 3-3, 4-4 टाका, कारण मी तेलाचे प्रकार ह्यातच बनवते त्यामुळे मी तीच कढई ठेवली. आता चांगले आपण भाजून घेऊया. याला गोल्डन कलर असतो भाजायचे. बघा किती मस्त फुगलेले आहे. पिठाचं जसं माप सांगितलं ते बरोबर झालेलं आहे. पलटी करून घेते. बघा किती मस्त टमटमीत झालेली आहे एकदम. भरताना फक्त तुम्ही मोदकासारखं भरलं तर चालेल, जसं मी दाखवले तसं भरलं तर चालेल. पिठाचं प्रमाण बरोबर घ्यायचं की दोन्ही, थोडंसं पीठ जास्त गोळी घ्यायची आणि सारणाचं जरा कमी घ्यायचं, थोडंसं कमी घ्यायचं, म्हणजे खायला पण आतलं जरा छान असं लागतं. आता हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवर भाजायचे. बघा मस्त अशी भाजलेली आहे. बघा दोन्ही साईडून टमटमीत झालेली आहे. तुम्हाला दुसरी साईड पण मी दाखवते. हे बघा किती भारी झालेली आहे. आणि जी ह्या साईडला जी चीर होती ना वरती, जी आपण भरताना बघा फुगल्या त्यामुळे ती उघडलेली आहे आणि एकदम क्रिस्पी अशी छान अशी झालेली आहे. मस्त एकदम कलर पण बघा किती छान आलेला आहे. तर आपण आता हे दुसऱ्या पण टाकून घेऊया. अशा प्रकारे मी बनवून घेते. ह्याच्याबरोबर तुम्हाला मी कोथिंबीर चटणी, पुदिना चटणी, आणि खरं म्हटलं तर ना तुम्ही असंच बनवून खाऊन बघा, एक नंबर लागते. तर मी तुम्हाला ताटात बी काढून दाखवते किती टमटमीत फुगली. बघा आकार बघा किती छान आलेला आहे. मस्त अशी फुगलेली. अशा पद्धतीत मी सगळ्या बनवून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.